नए भारत की नई ग्रोथ स्टोरी का ईंधन है आत्मविश्वास। ही आमची फ्री रेंज ची पोल्ट्री आहे। फ्री रेंज म्हणजे मुक्त पक्षी। आमच्याकडे गिरिराज, वनराज, कावेरी, आरआयआर, ब्लॅक ऑस्ट्रोलॉप असे वेगवेगळे जाती आहेत, ज्यांचं फ्री रेंज मध्ये इम्युनिटी खूप स्ट्रॉंग आहे। आणि अशा कोंबड्यांच्या देशी अंड्याला हल्ली डिमांड खूप वाढते आणि म्हणून आम्ही डायरेक्ट फार्मर टू कंझ्युमर हा मॉडेल डेव्हलप करून लांब लांबपर्यंत लोकांना अंडी घरपोच करत आहोत। 2020 साली आम्ही हे छोट्या स्तरावरती चालू केलेली पोल्ट्री आहे आणि आत्ता आम्ही ह्याला 500 पक्ष्यांपर्यंत नेऊन आम्हाला वार्षिक 10 ते 11 लाखाचं उत्पन्न मिळत आहे। और देश के युवा उद्यमी आज इसी आत्मविश्वास के दम पर ब्रीडर फार्म्स और हैचरी उद्यमों के द्वारा अन्य किसानों को भी इस ग्रोथ स्टोरी से जोड़ रहे हैं तथा खुद एक इंटीग्रेटर बनकर उनका हैंड होल्डिंग भी कर रहे हैं ताकि उन किसानों को उत्पादों का बेहतर मूल्य मिल सके। आम्ही इकडच्या फार्मर सोबत कोलॅबोरेट करून हॅचरी मधून चिक्स काढून त्यांना देतो किंवा पुलेट बनवतो आणि ते पुलेट त्यांना 4 महिन्यानंतर देतो। त्यानंतरचं लागणारे त्यांचे सगळे मेडिकल असिस्टंट्स आणि फीड प्रोव्हिजन आम्ही त्यांना करत असतो। मी पूर्वी शेती करत होतो। शेती करत करत साईड बिझनेस म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केलेला आहे। त्या पोल्ट्री व्यवसायासाठी देशमुख सरांच्या हॅचरीतून मी कोंबडीची पिल्लं त्याचे संगोपन करतोय। त्याच्याबरोबर ज्याला त्याला लागणारे जे काय खाद्य, लसीकरण, औषधं ते देशमुख साहेब वेळच्या वेळी मला पोच करतात आणि जे काय त्याच्यातून प्रॉफिट होत आहे ते महिन्याला 18 ते 20 हजार रुपये त्यात मी खुश आहे। इस तरह किसान और बाजार के बीच की कड़ी बनकर चिंतामणि एक बेहतर बैकवर्ड फॉरवर्ड लिंकेज विकसित कर पाए है। बरेच लोक येतात, बरेच शेतकरी येतात, त्यांना असं वाटतं अरे आपण पण हा मॉडेल इम्प्लिमेंट करूया आणि जेव्हा त्याच्याकडनं ते शिकतात त्याच्यात तर आई म्हणून फार अभिमानास्पद गोष्ट आहे त्याच्यातनं। ऐसे उद्यमों और उत्साही उद्यमियों को पोल्ट्री ब्रीडर फार्म्स और हैचरीज के लिए 25 लाख तक कैपिटल सब्सिडी मुहैया करवाकर प्रोत्साहित कर रहा है डिपार्टमेंट ऑफ एनिमल हस्बेंड्री एंड डियरिंग का एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट प्रोग्राम। डिपार्टमेंट ऑफ एनिमल हस्बेंड्री को खोज है ऐसे ही उत्साही कुशाग्र उद्यमियों की जो देश की अर्थव्यवस्था को आगे बढ़ाने में योगदान दे सकें।